Z5 ऍप डाउनलोड करा आणि संपूर्ण एपिसोड्स फ्री मध्ये पहा. काय व्ह्यू आहे म्हणून सांगू तुला दादा, यांचा तर आता पायच निघत नाही घरातून. मग काय, आम्ही दोघ जण मस्त गॅलरीत बसून चहा पित असतो. आज तर मी भजी पण केली होती आणि हो, आनंदी पेक्षा चांगली जमली होती. हा सांग तुझ्या बायकोला. ते ठीक आहे, पण इतकी छोटी मोठी गोष्ट नाही आहे ना ही. सांगितलं कसं नाही? अरे दादा काही घेत झालं रे, खूप अर्जंटली ठरलं. आणि तसंही तुला तुझे व्याप काय कमी आहेत का? हा घरात द्यायला वेळ मिळत नाही तुला. ते सगळं ठीक आहे, पण आनंदी सांगत होती की ते घर भाड्याने होतं आणि म्हणून काढलं. अरे दादा काही काय सांगते आनंदी, तब्येत बरी आहे ना तिची. हे बघ मी सांगते तुला, आधीचं घर 35 लाखाला विकलं आणि हे घर 50 लाखाला घेतलं. 15 लाख रुपये यांनी यांच्या ऑफिस मधून लोन काढलंय. तू पण ना कुणाचंही काही ऐकतोस. बर आनंदी तुझ्या घरी आली होती हे तरी माहिती ना तुला? अरे दादा मी घरी कुठे होते, लोणावळ्याला गेले होते 2 दिवस मैत्रिणींबरोबर. पण आनंदीला भाऊजींनी सांगितलं की तू खंडाळ्याला गेली होतीस. दादा लोणावळा काय आणि खंडाळा काय, किती दूर आहे? 1 दिवस खंडाळ्याला गेले, दुसऱ्या दिवशी लोणावळ्याला गेले. सांगितलं असेल यांनी खंडाळा, त्यात काय एवढं? पण घराचं शिफ्टिंग सोडून तू बाहेर का जावस? दादा मला ते शिफ्टिंग वगैरे करायचा कंटाळा येतो, तुला माहिती आहे ना. म्हणून मग मीच यांना म्हटलं ते मूवर्स अँड पॅकर्स बुक करा आणि करून घ्या एकदाच काय ते शिफ्टिंग. मग काय यांनी तसंच केलं. बरं मग झालं आता शिफ्टिंग? हो, आणि आता मी पण आली आहे ना. आता बघ घर कसं व्यवस्थित लावते. घर काय फक्त तुझ्या बायकोलाच नीट सजवता येतं? आता बघ तुझी बहीण कसं छान घर सजवते ते. ठीक आहे चालू दे तुमचं, ठेवतो फोन. काय व्यवस्थित आहे ती? व्यवस्थित बोलत होती आणि ती खरंच बाहेर गेली होती आणि ते शिफ्टिंगसाठी काही बाहेरची माणसं बोलावली होती. नाही भाऊजी एकटेच होते, सगळं एकटेच करत होते भाऊजी. मी स्वतः बघितलं भाऊजींना एकटे असताना. सोडा ना, तू मला हा मध्ये सांगितलं तर मी सोडा ना माझा. आनंदी आलेली सांगितलं का नाही मला? सांगायची गरज होती. काही ढोल ताशे वाजवून स्वागत करायचं होतं का माहेरच्यांचं? अहो अजून चौकशी करायला हवी आपण. कसली चौकशी ग? आता काय पोलीस धाडतेस त्यांच्या घरी? केला ना भावाने फोन, झाली ना चौकशी, आता विचारपूस पण झाली. हा आता कशाला नाक खुपसतेस त्यांच्या मध्ये? ए बाई चिंगी न जेवता झोपली, आता नवऱ्याला तरी जेवू दे. सुखाने तू पण जेव बाळा, चला लवकर. काय माफ करा, जेवा. तू पण जेव. आई Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.